लगा लो आशु पालू दिल में पुकारा देखो रुक का इशारा देखो तो फिर ये नजारा देखो कैसा लगता है ऐसा लगता है तुम रंगे बादल मेरे बदन को भीगो के नीचे हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल GK क्रिएशनमधल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ एडिट करणार आहोत. नवरात्री उत्सव व्हिडिओ एडिटिंग आज करणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल नवरात्री उत्सव आता जवळ येत आहे, त्यामुळे आपण त्या नवरात्री उत्सवावर व्हिडिओ एडिट करणार आहोत. तुम्ही जसं पहिल्यांदा पाहिलाच असेल तसाच व्हिडिओ आज आपण एडिट करणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला जी फाईलचा पासवर्ड मिळेल. आणि तुम्हाला काय तिथनं डाउनलोड करण्यास मटेरियल प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि नाव स्क्रीनवर शो होत आहे. आणि तुम्हाला काय प्रश्न असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर विचारू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि नाव स्क्रीनवर शो होत आहे. तिथं तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, नक्की रिप्लाय मिळेल. तर चला जाऊया आपल्या मोबाईल फोनच्या स्क्रीनवर आणि डायरेक्ट काइनमास्टरवर.
Thank you.